सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात एक विद्यापीठ व गृहनिर्माण प्रकल्प तयार करण्याचा प्रस्ताव एका भाजप कार्यकर्त्याकडून वन विभागाला देण्यात आला आहे। तसंच या उद्यानाचं नाव बदलून अटल बिहारी वाजपेयी पार्क करण्यात यावं असाही प्रस्ताव देण्यात आला आहे। वन विभागाकडून या प्रस्तावाचा विरोध करण्यात आला आहे। पाहूयात। दरम्यान या प्रस्तावावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी भाजप कार्यकर्त्याला फटकारलाय। वेडेपणा आणि हव्यासाला कोणतीही सीमा नसते। ज्या माणसानं हा प्रस्ताव मांडलाय त्याची मानसिक स्थिती जर ठीक असेल तर त्याला तुरुंगात टाकलं पाहिजे आणि जर नसेल तर त्याला उपचारांची गरज आहे। संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात विद्यापीठ आणि 5 लाख लोकांसाठी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्याचा विचार करणं हे कल्पनेच्याही पलीकडचं आहे। पर्यावरणाची नासधूस करण्याचा कसला अट्टास आहे, आपल्या पृथ्वीबद्दल हा कसला द्वेष आहे। आम्हा मुंबईकरांना हे अजिबात नकोय। आमच्या जंगलांना हात लावू नका आणि आमचं शहर उद्ध्वस्त करू नका असं आदित्य ठाकरेंनी ट्विट केलं आहे।